नमस्कार. एक्सपर्ट मेडिसिन ॲडवाईस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये आज आपण माहिती बघणार आहोत ह्या ब्रोझोडेक्स या सिरपविषयी. हे सिरप कोणत्या कंपनीचं आहे, यामधले घटक, नेहमीप्रमाणे त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का, आणि डोस किती प्रमाणात घ्यायचा, ही सर्व माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे सिरप आहे ते खोकल्यासाठी यूज केलं जातं. हे ओकार्डिटी या कंपनीचं आहे. या अशी बॉटल आहे. सध्या याची प्राईस 118 रुपये आहे. तर खोकला काय येतो, कधी सर्दी झालेली असते आणि सर्दीचं रूपांतर मग आपल्या फुफ्फुसामध्ये लंग्समध्ये कफ होतो आणि कफ वाढल्यामुळे खोकला यायला सुरुवात होतो. तो कफ आपल्या शरीरातून बाहेर पडणं गरजेचं असतं आणि ते कफ बाहेर टाकण्याच्या प्रोसेसमध्ये खोकला तयार होतो त्याचा, आणि त्यामुळं खोकल्याचं प्रमाण हे खूप वाढलं जातं. किंवा काही जर आंबट खाल्लं तर त्या आंबटपणामुळे पण खोकला हा वाढत जातो. खोकल्याचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे ड्राय असतो, ज्याच्यामध्ये काही कफ नसतो, काही नसतो, आणि दुसरा असतो तो ओला खोकला, ज्यामध्ये कफ असतो. तर हे पूर्णपणे वेट कपसाठी यूज केलं जातं, म्हणजे ज्यांना बडका वगैरे झालेला असेल अशा पेशंटसाठी हे खूप इफेक्टिव्ह असं सिरप आहे. तर आता आपण माहिती बघूया त्याच्यामध्ये काय कंटेंट आहे, ते कसे ॲक्ट होतात. तर हे टर्बिटलिन, ब्रोमहेक्झिन, गॉफेनिसिन आणि मेन्थॉल हे 4 कंटेंट आहेत या सिरपमध्ये. 100 ml बॉटल आहे ओकार्डिटी या कंपनीची. तर ह्याच्यामधला जो घटक आहे पहिला ब्रोमहेक्झिन, तो काय करतो, म्युकोलायटिक, म्हणजे आपल्याला जेव्हा कफ झालेला असतो तो कफ असा जास्त असा घट्ट असतो, तो घट्टपणा त्याचा कमी करतो आणि कफ तोडण्याचं काम करतं हे ब्रोमहेक्झिन. आणि त्याच्यामुळं जेव्हा आपल्याला खोकला येतो तेव्हा, आणि आपण औषध घेतलेलं असतं तेव्हा ते पटकन कफ हा शरीरातून बाहेर पडतो. दुसरं कंटेंट याच्यामधलं गॉफेनिसिन, ते काय करतं, जो घट्टपणा असतो बडक्याचा तो कमी करतो आणि त्याच्यामुळं आपले जे शरीरातून कफ हा पूर्णपणे लगेच बाहेर पडतो. खोकला येतो तेव्हा काय होतं, असं आपण शांत जरी बसलो तरी असं अचानक वळवळ झाल्यासारखे होते किंवा खाज येते, आणि त्यामुळं अजून खोकला येतो. ती उबळ आलेली असते, ती काही लोकांची तर 5-10 मिनिट, काहींची अर्धा तास थांबत नाही. तर ती उबळ थांबण्याचं काम हे ह्याच्यातलं तिसरा घटक म्हणजे मेन्थॉल करतं. ते मेन्थॉल आहे ते पूर्णपणे घशाला थंडावा देतं. एखादी विक्सची गोळी घेतल्यावर बघा कसं आपल्याला थंड वाटतं, तेच काम हे ब्रोझोडेक्स सिरप करतं. घशामध्ये पूर्णपणे थंडावा निर्माण करतं आणि असं एक कूलिंग इफेक्ट देतं, आणि त्यामुळं जे घशाचं इरिटेशन आहे ते कमी होतं आणि खोकला कमी होण्यास मदत होते. आणि फायनल कंटेंट आहे याच्यामधलं टर्ब्युटेलिन. तर टर्ब्युटेलिन पण ब्रॉन्कोडायलेटर आहे. आपली जी श्वासनलिका आहे त्याची जी कॉन्ट्रॅक्ट झालेली असते त्याला पूर्णपणे रिलॅक्स करतं, आणि आपला जो एअरवे आहे त्याला असं पूर्ण वाईड करतं, आणि त्याच्यामुळं ब्रिदिंग फास्ट होतं, कफ हा इझिली लगेचच पास आउट होतो. हे 4 घटक आहेत जे पूर्णपणे खोकल्याची पूर्ण सुट्टी करून टाकतात. आता याचा डोस कसा घ्यायचा, तर हे सिरप अगदी 5 वर्षापासूनच्या बाळापासून ते अगदी वृद्ध माणसांपर्यंत यूज केलं जातं. जर 5 वर्षाच्या पुढचं बाळ असेल तर त्याला ह्याचा डोस हा 5 ml 2 वेळा द्यायचा, आणि जर मोठी माणसं असाल तर मोठ्या माणसांसाठी ह्याचा डोस हा 7.5 ml 3 वेळा द्यायचा. औषध देताना चांगलं शेक करून घ्यायचं, शेक केल्यानंतर याचा डोस द्यायचा. आणि हे विसरायचं नाही की काहीतरी खाल्ल्यानंतरच हे औषध घ्यायचं. हे थोडंसं स्ट्रॉंग सिरप आहे, त्यामुळे पोटात काहीतरी असणं कंपल्सरी गरजेचंच आहे. तुम्ही काहीतरी खा आणि मग हे औषध घ्या. आणि ह्याचे थोडेसे साईड इफेक्ट्स पण आहेत. कधी नॉसिया म्हणजे मळमळ होती, वॉमिटिंग पण होऊ शकते. आणि काय होतं, जर तुम्ही काही न खाता जर घेतलं तर शरीराची थोडीशी अशी थरथर झाल्यासारखी होते. तर अजिबात घाबरू नका. असे फार घाबरून जाण्यासारखे साईड इफेक्ट्स नाहीत याचे, पण थोडासा हार्ट रेट वाढल्यासारखा होतो हे सिरप घेतल्यानंतर. आणि याचा जेवढा डोस सांगितलेला आहे तेवढाच घ्यायचा. त्यापेक्षा जर जास्त डोस घेतला तर असं काही लोकांना वाटतं की चला सांगितलेल्या डोसपेक्षा जर जास्त डोस घेतला तर मी लवकर कवर होईन. तर तसं काही नसतं. सांगितलेल्या डोसपेक्षा जर जास्त डोस घेतला तर त्याचे साईड इफेक्ट्स तुम्हाला दिसतील. त्यामुळे जेवढा सांगितला तेवढाच डोस घ्यायचा. जर तुमची तब्येत खूप वीक असेल, जरी तुम्ही मोठ्या व्यक्ती असाल आणि तब्येत वीक असेल तर 5 ml का 2 वेळा, आणि जर तुम्ही तब्येतीने स्ट्रॉंग असाल तर 7.5 ml 2 वेळा घेतलं तरी चालेल. आणि खोकला जर जास्तच असेल तर 7.5 ml 3 वेळा पण चालू शकतं. पण लक्षात ठेवायचं काहीतरी खाऊन हे औषध घ्यायचं. आणि जर काही लेडीजमध्ये जर खोकला येत असेल, ज्या प्रेग्नन्सीमध्ये किंवा जर ब्रेस्ट फिडिंग करत असतील तर मात्र तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने हे औषध घ्या.
तर ही पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली ब्रोझोडेक्स सिरपविषयी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मी अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन येते. तेव्हा भेटूयात आपण दुसऱ्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.